आज आपण करणार आहोत सुरमई फिश फ्राय। हे 8 ते 9 कोकम आहेत। कोकमामुळे फिशी स्मेल जाण्यास मदत होतेच, शिवाय रेसिपीला छान आंबट चव येते। तुम्ही कोकमाऐवजी कोकमाचे आगळ किंवा लिंबाचा रस वापरू शकता। पण फिश फ्राय खाताना येणारी कोकमाची चव अप्रतिम लागते। मिक्सी जार मध्ये टाकूया 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 1 हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर आणि 2 चमचे पाणी टाकून वाटून घेऊया। पेस्ट तयार आहे। पेस्ट याप्रमाणे घट्ट हवी, पातळ नको। हे सुरमईचे पीसेस 3 ते 4 वेळा छान धुवून घेतले आहेत। त्यात चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून हळद आणि वाटलेली पेस्ट टाकूया। मसाला नीट लावून घेऊया। बाजारात जे कोकम मिळतात त्यांना अगोदरच मीठ लावलेलं असतं, त्यामुळे मीठ त्यानुसार टाका। मसाला नीट लावून झाला आहे। अर्धा तास मॅरिनेट करूया। अर्धा तास झाला आहे। एका डिश मध्ये अर्धा कप बारीक रवा, 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि 2 टीस्पून लाल तिखट टाकून मिक्स करूया। कोटिंगचं मिश्रण तयार आहे। सुरमईचा तुकडा घेऊन ह्यात घोळवून घेऊया। ह्याप्रमाणे सगळे तुकडे कोट करूया। मीडियम फ्लेमवर पॅन ठेवला आहे। त्यात 2 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झाला आहे। त्यात कोट केलेले फिशचे तुकडे टाकूया। मीडियम फ्लेमवर फिश तळायची आहे। 5 मिनिटं एका बाजूने तळून घेऊया। 5 मिनिटं झाली आहेत। फिश फ्लिप करूया। या बाजूने देखील 5 मिनिटं फ्राय करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। 5 मिनिटं झाली आहेत। टेस्टी सुरमई फ्राय रेडी आहे।